तुम्ही कधी असा विचार केला आहे का? काही लोक मोठमोठ्या संकटामध्येही इतके शांत कसे राहतात? त्यांच्या आयुष्यात समस्या नसतात म्हणून? नाही. फरक समस्यांमध्ये नसतो. फरक त्यांच्याकडे पाहण्याच्या दृष्टिकोनात असतो. जपानमध्ये एक सुंदर विचार आहे. शिकाता गा नाही या शब्दाचा अर्थ जे बदलता येत नाही ते शांतपणे स्वीकारा. याचा अर्थ हार मानणं नाही. याचा अर्थ स्वतःला अनावश्यक वेदनेपासून वाचवून. हे समजण्यासाठी एक छोटी गोष्ट ऐका. खूप वर्षापूर्वी जपानमधील एका गावात एक वृद्ध झेन गुरु राहत होते. एक दिवस एक तरुण त्यांच्याकडे आला. तो खूप अस्वस्थ होता. तो म्हणाला, "गुरुजी, माझं मन एका क्षणासाठीही शांत राहत नाही. भूतकाळ सोडवत नाही. भविष्य घाबरवत राहतं. मी काय करू?" गुरुजी हसले. ते त्याला बागेत घेऊन गेले. तिथे एक छोटंसं झाड होतं. वारा जोरात वाहत होता. झाडाच्या फांद्या वाऱ्यासोबत हलत होत्या. गुरुजी म्हणाले, "हे झाड पाहतोयस? हा वारा याच्या हातात नाही, पण वाऱ्याशी कसं वागायचं हे त्याच्या हातात आहे." तरुण शांतपणे ऐकत होता. गुरुजी पुढे म्हणाले, "जर हे झाड प्रत्येक वाऱ्याशी लढायचा प्रयत्न करत राहिलं तर ते तुटून जाईल. पण ते वाऱ्यासोबत थोडंसं झुकतं. म्हणूनच प्रत्येक वादळानंतरही ते उभंच राहतं." आपलं मनही याच झाडासारखं आहे. प्रत्येक अडचणीशी लढण्याची गरज नसते. काही गोष्टी स्वीकाराव्या लागतात. कारण स्वीकार म्हणजे पराभव नाही. तो नव्या सुरुवातीचा पहिला टप्पा असतो. काही क्षण दोघेही शांत उभे राहिले. मग तरुणाने गुरुजींना विचारलं, "पण स्वीकार करायचा म्हणजे स्वप्न सोडून द्यायची का?" गुरुजी हसले आणि म्हणाले, "नाही. स्वीकार म्हणजे वास्तव समजून घेणं, हार मानणं नाही." त्यांनी जवळच पडलेलं एक कोरडं पान उचललं. ते पान हातात ठेवून ते म्हणाले, "हे पान झाडावरून गळालं. ते पुन्हा फांदीवर जाऊ शकत नाही. हा निसर्गाचा नियम आहे. पण हेच पान मातीमध्ये मिसळेल आणि याच मातीमधून पुन्हा नवीन जीवन उगवेल." आयुष्यातही काही गोष्टी परत येत नाहीत. काही माणसं दूर जातात. काही संधी निघून जातात आणि काही स्वप्न अपूर्ण राहतात. पण त्यांच्याशी आयुष्यभर भांडत राहिलो तर नवीन दार कधीच दिसणार नाही. जपानी लोक यालाच शांतपणे स्वीकारायला शिकतात. म्हणून त्यांच्याकडे वादळं नसतात असं नाही, पण वादळानंतर पुन्हा उभं राहण्याची तयारी असते. गुरुजी म्हणाले, "मन शांत ठेवायचं असेल तर स्वतःला एक प्रश्न विचार. ही गोष्ट माझ्या हातात आहे का?" जर उत्तर हो असेल तर
पूर्ण प्रयत्न कर. पण जर उत्तर नाही असेल तर ती गोष्ट मनातून हळूहळू सोडायला शिक. कारण प्रत्येक ओझं उचलून चालणारा माणूस लवकर थकतो, पण जे आवश्यक आहे तेवढंच सोबत घेऊन चालणारा दूरपर्यंत पोहोचतो. वादळाला थांबवण्याची शक्ती कोणाकडेच नसते, पण वादळानंतर पुन्हा उभं राहण्याचं धैर्य प्रत्येकामध्ये असू शकतं. नदी प्रत्येक दगडाशी भांडत नाही, ती मार्ग बदलते, पण प्रवास थांबवत नाही. कदाचित मनशांतीच खरं रहस्यही यातच दडलं आहे. कदाचित आजही तुमच्या आयुष्यात अशी एखादी गोष्ट असेल जी तुम्ही बदलू शकत नाही. कदाचित एखादी व्यक्ती, एखादी चूक किंवा एखादा भूतकाळ. स्वतःला एक प्रश्न विचारा, मी यासाठी माझी मनशांती गमावत आहे का? जर उत्तर हो असेल तर आजपासून एक छोटा बदल करा. जपानी विचारसरणी आपल्याला 3 साध्या गोष्टी शिकवते. पहिली, जे बदलू शकत नाही ते स्वीकारा. दुसरी, आज जे करता येईल ते आजच करा. आणि तिसरी, स्वतःची तुलना कालच्या स्वतःशी करा, इतरांशी नाही. कारण शांत मन मोठे निर्णय अधिक चांगल्या पद्धतीने घेते. अस्वस्थ मन फक्त घाई करते. सूर्य रोज एकाच वेळी उगवत नाही, तरीही तो प्रत्येक दिवस प्रकाश देतो. फुलं एकाच दिवशी उमलत नाहीत, तरीही प्रत्येक फूल सुंदर असतं. मग तुम्हीच स्वतःला वेळ का देत नाही? कधी कधी आयुष्य बदलण्यासाठी मोठ्या चमत्काराची गरज नसते, फक्त मनाला थोडी शांतता आणि स्वतःवर थोडा विश्वास पुरेसा असतो. आज या व्हिडिओमधून जर एक जरी विचार तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर तो विचार तुमच्या एखाद्या जवळच्या व्यक्तीपर्यंत नक्की पोहोचवा. कारण कदाचित आज त्यालाही या शांततेची गरज असेल. मी आहे नवी उमेद सोबत पुन्हा भेटू एका नव्या सकारात्मक विचारासह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मनाला शांत राहू द्या.